जय भीम नमो बुद्धाय। लॉर्ड बुद्धा टीवी चैनल प्रस्तुत मेरा गांव, भारत का संविधान करेगा आदर्श गांव का निर्माण। दर्शकों, आप लोग देखते हैं हर दिन ये कार्यक्रम लॉर्ड बुद्धा टीवी पे शाम 5 बजे। आज हम आ पहुंचे हैं, यह है महाराष्ट्र हिंगोली जिले का कलमनुरी, और ये कलमनुरी का ही इतना अच्छा खासा यह है त्रिरत्न बुद्ध विहार। अरहं सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि मामि स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि नमन नमामि सुपटिपन्नो भगवतो सावक संगो संगं नमामि नमामि सबदा नमो तस्स भगवतो रतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि संगं शरणं गच्छामि द्वितीयमपि बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयमपि धम्मं शरणं गच्छामि द्वितीयमपि संगं शरणं गच्छामि तृतीयमपि बुद्धं शरणं गच्छामि तृतीयमपि धम्मं शरणं गच्छामि तृतीयमपि संगं शरणं गच्छामि पानातिपाता वेरमणी सिक्खापदं समादयामि अदीनदाना वेरमणी सिक्खापदं समादयामि कामे सुमिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादयामि मूसावादा वेरमणी सिक्खापदं समादयामि सुरामीरय मज्जपमदटाना वेरमणि सिक्खापदं समादयामि साधु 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 वनगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस सिरिपादसरोरुवे पूजेमि बुद्धं कुसुमेन नेन प्रियेन मेतेन लभामि मोक्षं पुफं मिलायति यथाइदं मे कायो तथा याति विनाशभावं गन्धसंवारयुतेन धूपेन सुगन्धिना पूजये पूजनीयान्तं जाभाजनमुत्तमं सुगन्धिकाय वदन अनन्त गुणहव्यपुरं सुगन्धिकाय पूजयामि तथागतं घनसारपदीतेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं बुद्धधम्मा च सङ्गा सुगततनुभवा
धातु ओ धातु गब्बे लंकाय जम्बुदीपे तिदस पुरवरे नागलोके चतुपे सभे बुद्ध सबिंबे हाऊ घ्या थोडं चलो मादी धातु वंदे सबे पी बुद्धं दस बल तनुजं बोधिचेत्यं नमामि वंदामि चेत्यं सभा सब्बठाने सुपतितितं शारीरिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा एष मूले निशिन्नो वा सब्बारी विजयङ्क पातो सबयुतं सथा वन्दे तं बोधिपादपं इमे ते महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पीते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते इति पीसो भगवारं सम्मासंबुद्धो निजाचरणसंपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरी सदम सारथी सत्ता देव मनुसानं बुद्धो भगवाति बुद्धं जीत पर्यंतं शरणं गच्छामि एच बुद्धातीताच एच बुद्धा नागता पचुपन्नाच हे बुद्धां वंदामि सबदा नाथी मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च वचनं होतु मे जय मंगलं उत्तमं येन वन्देहं पादपं सुवरुत्तमं बुद्धो यो खलितो दोषो बुद्धो खमतु तमं यं किञ्चिरतनगलोके विद्यति विविधा पुतु रतनं बुद्धसमं नाथि तस्मासोत्ति भवन्तु ते सन्निशिन्नो वरबोधिमूले मारं ससेनं महति विजेत्वा साम्बोधिमागच्छि अनन्तयनो लोकोत्तमोतं प्रणमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो सन्दीटिको अकालिको यै पाशिको पनायिको पश्चतं वेदितव्यो वियुहिति धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि एच धम्मातीताच एच धम्मानागता पचुपन्नाच ए धम्माहं वंदामि सबदा नाथि मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्च वचनं होतु मे जय मंगलं उत्तमं येन वन्देहं मच्चादिविधं वरं धम्मो यो खलितो दोषो धम्मो खमतु तमं यं किञ्चिरतनगलोके विजति विविधा पुतु रतनं धम्म समं नाथि तस्मासोत्ति भवन्तु ते अर्थाङ्गिकार्योपथो जनानं मुखापवेशो उजुको वमग्गो धम्मं अयं सन्ति करोपनीतो नियानिकोतं प्रणमामि धम्मं सुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो उजुपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो सामिचिपटिपन्नो भगवतो सावकसङ्गो यदिदं चत्तारि पुरुषयुगानि अट्टपुरुषपुगला एष भगवतो सावकसङ्गो
आहुनी हो पाहुनी हो दक्षिणी हो अंजलि करनी हो अनुत्तरं पुयंखेतं लोकसाति संघं गीत पर्यंतं शरणं गच्छामि एच संगातीताच एच संगा नागता पचुपन्नाच ए संगा वंदामि सबदा नाथी मे शरणं आयं संगो मे शरणं वरं एतेन सच्च वचेन होतु मे जय मंगलं उत्तमं वन्देह संगच्छति विधोत्तमं संगो यो खलितो दोषो संगो खमतूतां मम यं किञ्चि रत्नं लोके विद्यति विधापुतो रत्नं संगसमं नाथि तस्मासोति भवन्तु ते सिंगो विशुद्धो वरदक्षिणीयो संतीन्द्रियो सर्वमलपयिनो गुणहीने केहि समिधिपत्तो अनासोतं प्रणमामि संघं ईमायदम्मानुदम्मपटिपत्या बुद्धं पूजेमि ईमायदम्मानुदम्मपटिपत्या धम्मं पूजेमि ईमाय धम्मानु धम्म पटिपतिया संगं पूजेमि अद्धा इमाय पटिपतिया जाति जरा मरणमा परिमोचसामि इमीना पुयकम्मेन मामे बाल समागमो सतं समागमो होतु याव निब्बान पतिया देवो वसतु कालेन सस्संपत्ति हेतु च पीतो भवतु लोको च राजा भवतु धम्मिको ईमाय बुद्ध पूजाय कर्ताय शुद्ध चेतसा चिरं तिष्ठन्तु सद्धर्मो लोको हुन्तु सुखी सदा ईमाय धम्म पूजाय कर्ताय शुद्ध चेतसा चिरं तिष्ठन्तु सद्धर्मो लोको हुन्तु सुखी सदा ईमाय संघ पूजाय कर्ताय शुद्ध चेतसा चिरं तिष्ठन्तु सद्धर्मो लोको हुन्तु सुखी सदा सकल विज्ञं विदुर्यानं देवरूपं सुजीवं निमलचक्षु गंभीरघोषं गौरवर्णं सुखायं अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मा सुपेमं विरतराज्य सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्य प्रभरत्नतु साधु वरदानतु आद्य कुलभूषणतु भीमराजा सकल विद्यापति ज्ञान सत संगति शास्त्र शासनमति बुद्धि तेजा पंकजा नरवरा रक्त स्वजन उद्धरा भगवंत आमचा खरा भक्त काजा सवदार संगरी शास्त्रधरी ताकरी कापला रिवरी रौद्र रूपा मुक्तिपथे कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिल्या गतिका मार्ग साजा राष्ट्र घटनाकृती शोभते भारती महामन बोलती सार्थ सौद्य शरण बुद्धासमि शरण धम्मासमि शरण संगासमि भीमराजा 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 सब पाप सकरणं कुशलस उपसंपदा सचित्त परियोदपदं एतं बुद्धान शासनं साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि संघं नमामि अहं
सब बता। जय भीम, नमोदय, मैं विनीता राव, आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी चैनल मेरा गांव, भारत का संविधान करे आदर्श गांव का निर्माण। आज हम एक ऐसे ही बुद्ध विहार में आ पहुंचे हैं जिसका नाम है त्रिरत्न बुद्ध विहार, विकास नगर, कलम नूरी, महाराष्ट्र के हिंगोली जिले में हम पहुंच चुके हैं। आइए हम संविधान पर चर्चा करते हैं। जय भीम, नमो बुद्धाय। मी सविता विलास ठोके त्रिरत्न बुद्ध विहारामध्ये उद्देशिकेचे वाचन करत आहोत। आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ति विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत। जय भीम, जय भीम, जय भीम, जय संविधान, जय संविधान, जय संविधान। और इस त्रिरत्न बुद्ध विहार के सामने बहुत सारी उपासक उपासिकाएं हमारे साथ जुड़ी है जो हमें बताना चाहती है भारत के संविधान के बारे में, भारत का संविधान और इस संविधान में जो कुछ बाबा साहब ने हमें जो राइट दिए है इन राइट्स के बारे में इन्हीं लोगों के माध्यम से हम इन लोगों को आपसे रूबरू कराएंगे। क्या कहते हैं लोग भारत के संविधान के बारे में? दर्शकों, आपको पता होगा भारत का संविधान एक ऐसा दस्तावेज जो बाबा साहब अम्बेडकर भीमराव जी ने लिखा। यह संविधान लिखने के लिए बाबा साहब को 2 साल 11 महीने 18 दिन इतना समय लगा। दर्शकों, यह संविधान लिखने के लिए देश में एक ड्राफ्टिंग कमेटी बनाई गई जिसे हम मसौदा समिति कहते हैं। इस मसौदा समिति में कुल 7 लोग मौजूद थे। 7 लोगों की यह समिति जब काम करने का समय आया उसी टाइम बाबा साहब पिछड़े जाति के होने के ये कारण बताते हुए और बाकी के 6 लोग अलग अलग कारण देते हुए समिति से बाहर हो गए। कोई प्रदेश चला गया, कोई अपने राजकारण में व्यस्त हो गया और कोई मर गया। लेकिन हमारे मसीहा विश्वरत्न महामहिम डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर, इन्होंने ये काम नहीं छोड़ा, क्योंकि बाबा साहब को पता था कि अगर मैं काम छोड़ देता हूँ यह संविधान लिखने का तो मेरे इस समाज के लोगों का क्या होगा। क्योंकि बाबा साहब ने संविधान के माध्यम से 6,743 जातियों को यहाँ पे एक गट्टा एक धागे में इसी संविधान से बांधा है। क्योंकि आज संविधान के माध्यम से देश के लोगों को मिला है यहाँ पे शिक्षा का अधिकार, यानी कि शिक्षण मिला है यहाँ पे, एजुकेशन मिला है यहाँ पे, दर्शकों यहाँ पे लोगों को प्रोटेक्शन मिला है, और यही संविधान के माध्यम से हर लोगों को कास्ट के बलबूते पर यहाँ पे रिजर्वेशन दिया गया है। इसी प्रकार बहुत सारे राइट्स इस संविधान ने हमें दिए। दर्शकों, आपको पता होगा कि आज इस देश में ये जो डेमोक्रेसी चलती है, ये डेमोक्रेसी को चलाने के लिए बाबा साहब का संविधान यहाँ पे कारणीभूत है। और यह संविधान हमें सीख देता है कि लोगों का राज, यानी कि लोगों से चलाए जाने का वाला जो राज होता है, इसे हम लोकशाही कहते हैं।
और लोकशाही के माध्यम से हम अपने जो प्रतिनिधि है उनको चुन के देते हैं। आपको पता होगा दर्शकों, पुराने जमाने में इस देश में खंडप्राय जब देश था, इस खंडप्राय में हर एक राजा का एक राज्य होता था और उस राज्य को चलाने के लिए वो राजा पैदा होता था अपने रानी के पेट से। लेकिन बाबा साहब ने ऐसे करतूत कर डाली कि आज का राजा दर्शकों जो पैदा होता है, जो निर्माण होता है, वो मतदान की पेटी से निर्माण होता है। ये देन है बाबा साहब के संविधान की, और यही संविधान ने हमें क्या क्या मिला। इसी प्रकार संविधान इस देश में समता, स्वतंत्रता, बंधुता और न्याय इसकी सीख देता है, ये वातावरण निर्माण करता है। और इसी प्रकार का वातावरण अगर इसी गांव में, किसी डगर में, किसी शहर में होता है तो वो गांव कहलाता है आदर्श गांव। और इसीलिए इसी कार्यक्रम का नाम है मेरा गांव, भारत का संविधान करेगा आदर्श गांव का निर्माण। तो इसी कार्यक्रम में हम आपको रूबरू कराते हैं इस कलम नुरी के, यह है विकास नगर का त्रिरत्न बुद्ध विहार। यहाँ की श्रद्धाशील संपन्न उपासक उपासिकाएं हमारे साथ जुड़ती है। तो क्या कहती है महिलाएं संविधान के बारे में, जानेंगे लोगों की राय। और इसी कार्यक्रम में हमारे साथ जुड़ी है उत्तर प्रदेश से आई हुई विनीत राव, जो बाबा साहब को मिशन के आगे लेके जाने के लिए अपने बलबूते पर यहाँ पे एक छोटा सा प्रयास कर रही है, जो महाराष्ट्र के गाँव गाँव में इसी कार्यक्रम में हमारे साथ मिली हुई। तो क्या कहती है संविधान के बारे में? जय भीम। नमो बुद्धाय। मैं विनीता राव, मैं संविधान के विषय पे कहना चाहूँगी कि आज संविधान की वजह से महिलाएं पुरुषों के बराबर खड़ी हैं। आज संविधान की वजह से महिलाएं डॉक्टर है, इंजीनियर है, IAS है, PCS है, और यहाँ तक कि देश की मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपति तक महिलाएं बनी, वो भारतीय संविधान की देन है। बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर ने संविधान में 50% आरक्षण लिखकर महिलाओं को पुरुष के समान खड़ा कर दिया और समता, स्वतंत्रता, बंधुता, न्याय कायम कर दिया। इसी के साथ जय भीम, नमो बुद्धाय। जोरदार तालियों से स्वागत हो जाए दर्शकों। यह हौसला हमारी ये भीम की बेटियों में होता है जो बाबा साहब के संविधान से उन्हें मिलता है। ये बोलने की जो पावर मिलती है ये देता है भारत का संविधान। लेकिन जानेंगे ऐसे हमारी महिलाएं क्या कहती है भारत के संविधान के बारे में। अनीता उत्तम राव थोरात, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली। मी बाबा साहेबाची रमाईचे गीत गाते। नदी जशी मिळते बाई सागराला, नदी जशी मिळते बाई सागराला, तसी रमा माझी भेटली बिवाला। नदी जशी मिळते बाई सागराला, पदर डोईचा कधी पडलाच नाही, हाव दागिन्याची कधी केलीच नाही। राहो सुखाचे साहेब माझे, हेच दागिन्याचे ओ दागिन्याचे जे जे भी। दर्शको इतना मधुर आवाज में, नदी जशी मिळते बाई सागराला, नदी जशी मिळते बाई सागराला, तसी रमाई ग भेटली भिवाला, तसी रमाई ग भेटली भिवाला, नदी जशी मिळते बाई सागराला। जोरदार तालियों के साथ यह हमारे बहना ने गीतों के माध्यम से बाबा साहब का ये कार्यकर्तृत्व और रमाई के बारे में यहाँ पे संदेश दिया है दर्शकों। बहुत सारी महिला हमारे साथ जुड़ती है, क्या कहती है संविधान के बारे में? जय भीम, क्या पूरे? जय भीम। जय भीम। क्या नाम है तेरा? प्रिया विलास टोके। अच्छा, क्या कहोगी प्रिया? बोल। गाना। बोल। आई तुझा मूर्तिवानी या जगात मूर्ति नाही, आई तुझा मूर्तिवानी या जगात मूर्ति नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही। बालपणी मी खेत खेत, बालपणी मी खेत खेत होतो जव्हा ताना,
अमृतावनी गोड मला पाजविला पाना, अमृतावनी गोड मला पाजविला पाना। आई तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही, आई तुझ्या या प्रेमाची कधी जाणीव झाली नाही। अनमोल जन्म दिला ग तुझे उपकार फिटणार नाही। ये छोटी सी नन्ही सी गायिका जो माता रमाई के बारे में यहाँ पे गीतों के माध्यम से बोल रही थी, कुछ महिलाएं जुड़ती हमारे साथ, क्या कहती है संविधान के बारे में? जय भीम, नमो बुद्धाय। क्या नाम है आपका? मी सविता विलास ठोके, रमाई विषय एक गीत म्हणणार आहे। दुःख संसाराच केलं डोळ्यात जमा, तुमच्या मध्ये आहे का कोणती रमा। दुःख संसाराच केलं डोळ्यात जमा, तुमच्या मध्ये आहे का कोणती रमा। खटोल्याच रांधण नाही दारी चूल मांडली, कधी नाही रमा आई कुणा संगे भांडली। खटोल्याच रांधण नाही दारी चूल मांडली, कधी नाही रमा आई कुणा संगे भांडली। जय भीम। जय भीम। जोरदार तालियों के साथ यहाँ पे स्वागत हो जाए दर्शकों। ये कार्यक्रम आप देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी चैनल प्रस्तुत मेरा गांव, भारत का संविधान करेगा आदर्श गांव का निर्माण। कुछ लोग हमारे साथ जुड़े हैं जो बताएंगे भारत के संविधान के बारे में। सर जय भीम। जय भीम। क्या नाम है आपका? मेरा नाम सुनील मुक्ताबाई मरीबा कामले। अच्छा। मैं लासीना विलेज से हूँ, अभी तालुका कलमनुरी विकास नगर में रहता हूँ, डिस्ट्रिक्ट हिंगोली। क्या बात। संविधान के बारे में क्या कहे, जितना कहे उतना कम है। क्योंकि संविधान वो धरोहर है जो लॉर्ड बुद्धा ने अपने विचारों से और त्यागों से इस देश के लिए, इस जगत के लिए रखी है। सम्राट अशोका के बाद में ईस्वी सन 16वीं सदी में और उसके पहले चंद्रगुप्त मौर्य ने भी समता विचार के लिए बहुत कुछ कार्य किया है। उसी तरह छत्रपति शिवराय, इन्होंने भी भारत का जो संविधान है वो संविधान उनके दिलो दिमाग में समता के धोरण की वजह से तभी भी था। उसके बाद में छत्रपति संभाजी हुए, फिर राजश्री जिनको हम आरक्षण के जनक कहते हैं, उन्होंने भी संविधान की धरोहर को तथागत के माध्यम से, अपने कर्मों के माध्यम से यहाँ दिखलाई है। आज वही संविधान लिखने के लिए हमारे परम पूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर जी को बहुत मुश्किल, बहुत कठिनाइयां उठानी पड़ी, क्या क्या त्याग देना पड़ा, ये मुझे भी आज लॉर्ड बुद्धा के माध्यम से भी मालूम पड़ा है। क्योंकि उन्होंने अपने चार बच्चे, एक बच्ची, ये सब त्यागा है। और लॉर्ड बुद्धा ने ये दिखाया है कि भाई उन्होंने इतना जो कुछ त्याग किया है वो केवल भारत के संविधान के लिए। और संविधान किसके लिए, तो आम जनता के लिए, आम जनता के लिए भी नहीं, उससे भी बढ़कर यहाँ जो बोल भी नहीं पाते उन सजीव निर्जीव सभी के लिए ये संविधान एकदम अनुकूल है। और इस संविधान को अगर बचाना है, आज नौबत वो आई है, घड़ी वो आई है कि आज जैसे कि रात ही नहीं दिन भी अब हमारा वैरी के साथ मतलब मुकाबला करने का समय आया है। और इसके लिए एकमात्र श्रद्धे बाला साहेब अम्बेडकर जी आगे आए हैं, और उनको मजबूत करेंगे तो ही हमारे देश का संविधान बचेगा। नहीं तो जो हमारा कल का इतिहास था उसी इतिहास में हम खो जाएंगे और फिर अपने अस्तित्व को हम ढूंढेंगे। इसलिए मैं आपके जरिए, लॉर्ड बुद्धा के जरिए अपील करना चाहता हूं कि मैं कोई अंधविश्वास और ज्यादा मतलब ये श्रद्धा की भी बात नहीं कर रहा हूं। जिस तरह से मोबाइल हमें हैंडल करने के लिए टावर है, उसी तरह इस संविधान को बचाना है तो बाबा साहब का जो रियल में जिनमें गट्स है, जिनमें रग रग में उनके बसे है बाबा साहब, ऐसे परिवर्तनवादी चळवळ करता माननीय श्रद्धे बाला साहेब आंबेडकर जी को मजबूत करेंगे तो ही संविधान बचेगा, नहीं तो कुछ भी नहीं हमारा सच्चा। तो इसलिए संविधान को, और मैं चाहता हूं कि जिस तरह से शासन
एक नशा मुक्ति के लिए बेटी पढ़ाओ बेटी बचाओ इसके लिए एडवर्टाइज करती है, तो भारत के संविधान को भी ये लोगों में प्रसार प्रचार के लिए जिस तरह से लॉर्ड बुद्धा सामने आया है उसी तरह ये और भी मीडिया ने आना चाहिए, क्योंकि वो लोग जिस तरह से अपनी एड देती है, अतुल्य भारत है और कौन सी योजना है, सूचना और केंद्र प्रसारण मंत्रालय आरोग्य विभाग से, तो ये संविधान कोई ऐड होना चाहिए, संविधान लोगों के दिलों में बैठना चाहिए, ऐसी ऐड क्यों नहीं करते, ऐसी अगर जनजागृति तब से करते तो वो दिल्ली में जो हादसा हुआ कुछ हमारे अज्ञानी भाइयों ने हमारे संविधान के कुछ पन्ने का वहां दहन करके अपनी मूर्खता बताई जताई वो आज नौबत नहीं आती थी, लेकिन मुझे उन पर भी दया आती है, क्योंकि वो ही संविधान जिस तरह एक पेड़ तोड़ने वाले को भी छाया देगा और काटने वाले लगाने वालों की भी, उसी तरह हमारा ये पवित्र संविधान मानो तो भी संरक्षण नहीं मानो तो भी संरक्षण, लेकिन भाइयों इस संविधान को अगर बचाना है तो लॉर्ड बुद्धा के जैसे और चैनलों ने भी अपनी सद्विवेक बुद्धि का इस्तेमाल करते हुए इस संविधान के लिए आगे आना चाहिए। तो मैं जैसे हमारे भारत का राष्ट्रगान है संविधान ने तरतूद की है, उसी तरह इस संविधान का हम जनसामान्य तक जाना चाहिए, बच्चों बच्चों तक जाना चाहिए। बाबा साहब ने वह एक प्रकार की कसम ही दिलाई है कि हम भारत के लोग भारत का सार्वभौम, और तब हम जाकर समझे कि संविधान की महानता क्या है। तो संविधान के बारे में मैंने एक पोयम जैसे लिखा है, और वो पोयम केवल मैं मागा स्वर्गीय के लिए नहीं लिखा, इस देश के तमाम लोगों के लिए, इस बच्चों के लिए, आने वाले भविष्य के लिए ये संविधान गौरव गीत लिखा। तो वो संविधान गीत इस तरह से गाया जाएगा, सावधान मानो कि आने वाला 26 नवंबर है, संविधान दिन है, या 26 जनवरी है, उस समय ये गीत गाने लायक है और सभी जगह पर ये होना चाहिए। ऐसी बहुत सारे परिवर्तनवादी लोगों ने, केवल बौद्धों ने नहीं, और हिंदू है मुस्लिम है जो परिवर्तनवादी लड़ाई में है, उन्होंने भी चाहा है कि भाई ये गीत राष्ट्र के लिए अच्छा रहेगा। तो वो गीत इस तरह है, सावधान संविधान गौरव गीत के लिए तैयार होंगे, तैयार हो, एक साथ संविधान गौरव गीत शुरू करेंगे, शुरू कर। जय भीम नाम की जय है, संविधान देश लिखिता, राम जी भीमा सक पाल कुलात, तेजस चौदावे रत्न, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणी नमवितो माता, तव सम जगिया ना हो, हक सुख प्राणी आदिला, जाले भ्रष्ट मनुला, जय भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म देयक जीवना, जय है बुद्ध है भीम है, जय जय भीम बुद्ध है। डॉक्टर बाबा साहेब अंबेडकर की, भारतीय संविधान की, भारतीय संविधान की, इस तरह से ये गीत मैंने लिखा, और ये सर्वप्रथम गीत मैंने आदरणीय महाउपासिका ताई साहेब, हमारी बौद्धों की राजमाता मीराताई अंबेडकर ताई साहब के सामने रखा, उन्होंने भी इस गीत की सराहना की, कुछ वकील लोगों के सामने रखा, क्योंकि कोई भी तर्ज राष्ट्रगीत के आधार पर नहीं हो सकती। ये क्यों किया कि ये गीत मैंने देश को अर्पण किया है, इसीलिए वो उसी तर्ज पर अच्छी रहेगी, क्योंकि वो उसी डिसिप्लिन में गाया जाएगा। तो ये गीत के माध्यम से मैं और अपील करना चाहता हूँ कि जो स्कूलों में बच्चों को पसायदान और जो दैववाद को खतपानी मतलब सपोर्टिंग करने वाले जो कुछ लिखान है वो अगर होते हैं, तो भाई ये लोकशाही बचाओ, देश बचाओ के, देश बचाने के लिए, संविधान को समझने के लिए, संविधान के प्रति हमारा प्यार बढ़ने के लिए, हमारी नीतिमत्ता बढ़ने के लिए, ये गीत आज देश के लिए मैं और लॉर्ड बुद्धा के माध्यम से और हमारे भारतीय बौद्ध महासभा के तालुका अध्यक्ष आदरणीय मोगले सर इनके उपस्थिति में ये गीत मैं इस देश को अर्पण करना चाहता हूँ। जय भीम, धन्यवाद। जोरदार तालियां हो जाए दर्शकों, ये है बाबा साहब के संविधान के दिन। बाबा साहब ने संविधान के बलबूते पर ऐसे लोगों को इस लिखने का अधिकार दिया, इसी वजह से हमारे एक बंदे ने बाबा साहब के, इसी प्रकार जैसे राष्ट्रगान यहाँ पे है,
राष्ट्रगीत जिसे कहते हैं जनगण मन, इसके धरती पर संविधान का गौरव गीत यहाँ पे लिखा गया है और इसे हमारे इस कार्यक्रम में उसे गाया भी गया है। आपको कैसा लगा हमें जरूर बताएगा। दर्शकों जानेंगे लोगों की राय क्या कहते हैं संविधान के बारे में। ये प्रोग्राम आप देख रहे हैं भारत का संविधान करेगा आदर्श गांव का निर्माण। बहुत सारे लोग इसी समय में हमारे साथ जुड़े हैं। यह है त्रिरत्न बुद्ध विहार विकास नगर कलम नूरी जो आता है महाराष्ट्र के हिंगोली जिले में। चलते हैं लोगों से क्या कहते हैं लोग संविधान के बारे में। सर जय भीम। जय भीम। मी दशरथ जोंधळे विकास नगर कलम नूरी मधून। तर मित्रो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा घटना समितीमध्ये जात होते तेव्हा येथील मनुवादी लोकांनी असा विरोध केला आणि बाबासाहेबाला म्हटले की बाबासाहेबासाठी या संविधानाचे दरवाजे काय आम्ही खिडक्या सुद्धा बंद करू म्हणून त्यांना आम्ही त्या घटना लिहिण्यासाठी जाऊ देऊ नये अशी त्यांनी अखणी केली। परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी इंग्लंडकडे जाऊन त्यांना सांगितलं की या देशामध्ये की हे मनुवादी लोक घटनेमध्ये जाऊ देण्यासाठी माझा जो मतदारसंघ होता बाबासाहेब कुठून निवडून आले तर ते पश्चिम बंगालमधून उज्जैन आणि खुलता मतदारसंघामधून निवडून आले। परंतु या मनुवादी लोकांनी इंग्रजांना असं सांगितलं की बाबासाहेब जिथून निवडून आलेत तो मतदारसंघ पाकिस्तानचा आहे म्हणून त्या ठिकाणी पुन्हा बाबासाहेब त्यांच्याकडे गेले आणि बाबासाहेबांना असं वाटलं की मी माझ्या गोरगरीब लोकांसाठी दलितांसाठी या महिलांसाठी मी जर या घटना समितीमध्ये नाही गेलो तर कसं होईल म्हणून इंग्लंडनी पुन्हा बाबासाहेबाला सांगितलं आणि महात्मा गांधीला आणि त्यांना सांगितलं की जर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्ही घटना समितीमध्ये घेणार नसाल तर आम्ही या देशाला स्वातंत्र्य मिळणार नाही देणार नाही म्हणून महात्मा गांधी आणि त्यांच्या अनुयायाच्या पायाची जमीन घसरली आणि त्यांनी काँग्रेसच्या जयकर यांचा राजीनामा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना घटना समितीमध्ये पाठवलं। घटना समितीमध्ये पाठवल्यानंतर त्यांना जे सहकारी 7 लोक होते सर्व समिती 7 लोकांची होती त्याच्यामध्ये 2 परदेशात गेले 2 मरण पावले आणि दोघं जण काहीतरी बहाना करून समितीमध्ये हजरच झाले नाही म्हणून ती सर्वस्वी जबाबदारी बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्यावर घेतली आणि बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिने 18 दिवस ही संविधान लिहिलं। आणि पूर्वी काय व्हायचं की या संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना समानता दिली SC ST OBC यांना आरक्षण दिलं राजकीय आरक्षण दिलं शैक्षणिक आरक्षण दिलं म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईनं आपण या देशामध्ये समतावादी समाज या ठिकाणी घडत आहोत आपण एकमेकासोबत भाईचाराने राहत आहोत। जर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली नसती तर आज तो आसाराम बापू जेलमध्ये गेला नसता म्हणून या ठिकाणी स्त्रींना बोलण्याची पुरुषांना बोलण्याची अभिव्यक्ती करण्याची स्वातंत्र्य दिली ही सर्वस्वी देण जर कुणाची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेमध्ये सर्वांना 1 man 1 value वोट म्हणजे मताचा अधिकार दिला की पूर्वी राजा हा राणीच्या पोटातून पैदा व्हायचा परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी त्या राणीच्या पोटाचं ऑपरेशन केलं आणि मतपेटीतून राजा निर्माण झाला पाहिजेत अशा प्रकारची लोकशाही या भारतामध्ये दिली। आणि या भारताचा या देशाचा विकास सर्वांगीण विकास कसा झाला पाहिजे त्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी 395 कलम 22 आर्टिकल आणि 8 परिशिष्ट अशा स्वरूपाचं महान असं क्रांतिकारी भारतीय संविधान दिलं आणि आज ह्या संविधानाला ही मनुवादी लोक बदलू पाहत आहेत। म्हणून मित्र हो सर्वप्रथम आपण अनुसूचित जातीच्या सर्व समाजांनी एकत्र आलं पाहिजेत आपण आपले जे मित्र आहेत OBC ST यांना आपण सोबत घेतलं पाहिजेत आणि या देशाचं राजकीय सत्ता आपण हस्तगत केली पाहिजेत कारण पूर्वी एक मन होती की सत्तेशिवाय शान पण नाही म्हणून खरंच जर आपल्या हाती जर सत्ता असेल तर आपण आपला आपल्या समाजाचा आणि या देशाचा विकास करू शकतो। जय भीम। क्या बात जोरदार तालियां हो जाए दर्शकों ऐसे कुछ लोग बाबा साहब के विचारधारा यहाँ पे विस्तार से बताने वाले मिल जाते हैं। बहुत सारे गाँव में होता है ऐसा लेकिन इतनी अच्छी बात संविधान के बारे में रखी कि एक बात यहाँ पे आप लोगों ने गौर करना चाहिए वो है कि बाबा साहब के संविधान के माध्यम से जो हमें मत का अधिकार मिला है इसका वैल्यूशन वो समान हो गया है। जैसे कि यहाँ का राष्ट्रपति या प्राइम मिनिस्टर हो या हमारे देहात में रहने वाले गरीब इंसान हो उसका भी मत एक ही रहेगा और वो राष्ट्रपति का मत भी एक ही रहेगा यानी कि 1 vote 1 value का अधिकार मत का समानता यहाँ पे दिखाई दिए बाबा साहब के संविधान के माध्यम से। लोग जुड़ते जाते रहते हैं हमारे इस साथ कार्यक्रम में जो कार्यक्रम है मेरा गांव भारत का संविधान करेगा आदर्श गांव का निर्माण क्या कहते हैं लोग संविधान के बारे में। सर जय भीम। जय भीम सर। मैं प्राध्यापक गुणानंद वंदनाबाई यशवंतराव पतंगे विकास नगर कळमनुरी। सर भारतीय संविधानाच्या संदर्भामध्ये सांगायचं म्हणजे भारताचं संविधान
1949 ज्यावेळेस लिखाण काम पूर्ण झालं आणि त्याची प्रत्यक्षपणे अंमलबजावणी ही 26 जानेवारी 1950 झाली आणि त्याच्यानंतर काही इतर राष्ट्रांनी सुद्धा भारतीय म्हणजे संविधानाची जी निर्मिती केली त्यांच्या त्यांच्या राष्ट्राची तर त्याचा आदर्श म्हणून भारतीय संविधानाचा घेतलेला आहे. सांगायचं तात्पर्य लिखित आणि सर्वात मोठं संविधान म्हणून ज्या संविधानाचा उलगडा आता एवढी कलम का असावीत हा पण एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. अनेक लोकांना हा प्रश्न पडतो की इतकी 395 ज्यावेळेस कलम होती त्यावेळेला 22 भाग 8 परिशिष्ट होती त्याच्यामध्ये एवढे कलम का होती. त्याचं कारण असं या देशाच्या प्रत्येक माणसाची नाळ ही प्रत्येकाची या देशाच्या एकंदरीत राज्यव्यवस्थेची कशा पद्धतीने आपल्याला जोडता येईल या सगळ्या गोष्टीचा विचार त्या ठिकाणी करण्यात आला होता. आणि म्हणून काय केलं तर वेगवेगळ्या जाती धर्मा पंथाचे भौगोलिक या सगळ्या गोष्टीचा विचार केला. आजच्या घडीला आपण पाहिलं की 29 घटक राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेश आहेत. हे सगळे जे काही आहे हे सगळे अगदी व्यवस्थितरित्या अगदी गुण्या गोविंदाने या ठिकाणी सगळे लोक राहतात. आता आपण आतापर्यंत आपण पाहिलं सर की साधारणतः 68 वर्षे झालेली आहेत आणि याच्यानंतर सुद्धा भारतीय संविधान या ठिकाणी अविरतपणे या ठिकाणी चिरावू राहणार आहे. कार्य चांगल्या पद्धतीने होणार आहे. राष्ट्राची आपल्या भारताची चांगल्या प्रकारची प्रगती होणार आहे. आज आपण पाहिलं की अमेरिका सारखं राष्ट्र आहे, इंग्लंड सारखं राष्ट्र आहे, चीन सारखं राष्ट्र आहे, जपान सारखं राष्ट्र आहे, रशिया सारखं राष्ट्र आहे, प्रगतशील राष्ट्र आहेत. परंतु त्या प्रगतशील राष्ट्राच्या पंक्तीमध्ये सुद्धा काही दिवसांनी भारत आपला बसणार आहे. परंतु भारतीय संविधान जोपर्यंत भरभक्कमपणे या ठिकाणी भारताचं या ठिकाणी संविधान उभं राहणार आहे आणि हे पण तितकंच खरं आहे. कारण आपण पाहतो स्वच्छ भारताच्या संदर्भामध्ये लोक चर्चा करतात, गांधीजींचा चष्मा वापरतात, परंतु त्या चष्म्याच्या बाबतीमध्ये विचार करत असताना किंवा स्वच्छ भारताच्या बाबतीमध्ये विचार करत असताना स्वच्छ भारत कधी होऊ शकतो? ज्यावेळेला या भारतातल्या 125 कोटी लोकांचा मेंदू ज्यावेळेस स्वच्छ असेल त्याच वेळेला खऱ्या अर्थाने या ठिकाणी या सगळ्या भारताची स्वच्छता ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी पाहायला मिळेल. कारण की ज्या व्यक्तीचा मेंदू स्वच्छ असतो त्याच्या घरासमोरची त्याच्या अवतीभोवती समोरची सगळ्या परिसराची या ठिकाणी स्वच्छता कायम राहते आणि म्हणून त्याच्या कुटुंबाची सुद्धा स्वच्छता राहते, त्याच्या समाजाची स्वच्छता राहते, त्याच्या धार्मिक बाबतीमध्ये सगळ्या गोष्टीची स्वच्छता राहते. त्याच्यासाठी एकच करावं लागणार आहे, आपला मेंदू अगोदर स्वच्छ करावा लागणार आहे. जातीपातीच्या या सगळ्या गोष्टीचा विचार केला असता मानसिक गुलामी सगळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि म्हणून या मानसिक गुलामीला या ज्या झोखडातून या ठिकाणी बाहेर काढण्यासाठी आपल्याला भारतीय संविधान हे एकमेव या ठिकाणी अशा प्रकारचं हे आहे. लौचिक स्वरूपाची भारतीय संविधान आहे कारण आपण त्या ज्यावेळेला आपण पाहिलं 395 सुरुवातीला कलम होती परंतु आजच्या घडीला 425 त्या ठिकाणी कलम आहेत. परंतु ही जी काही सुधारणा झालेली आहे किंवा ती जी त्या कलमामध्ये झालेली जी वाढ आहे हे जे बेसिक स्ट्रक्चर आहे हे बेसिक स्ट्रक्चर काय आहे भारतीय संविधान समजून घेण्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त कलम वाचण्याच्या ऐवजी जर तुम्ही भारतीय संविधानाचं जर प्रास्ताविक पाहिलं अगदी व्यवस्थितरित्या सगळं पूर्ण या ठिकाणी आरसा आहे त्याचा, त्याच्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत अगदी व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी त्याचा उलगडा केलेला आहे. तुम्ही बारकाईनं वाचा आणि तुम्हाला सगळी जी त्याची जी उत्तरं आहेत ती सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतात. दुसरी गोष्ट, बऱ्याच लोकांची ओरड असते SC ST या लोकांच्या बाबतीमध्ये थोडंसं झुकतंच माप दिलं गेलेलं आहे. स्पष्टपणे त्याचा उल्लेखही आहे हे सांगायला काही मागं पुढे जाण्याची गरज नाही. कारण आपण पाहिलं भारतीय संविधानाच्या बाबतीमध्ये अॅट्रॉसिटी ॲक्टच्या संदर्भामध्ये असेल किंवा आपल्या दिलेलं रिझर्वेशन असेल, बाबासाहेब आंबेडकरांनी हे का दिलं असावं याच्या पाठीमागचे काय पार्श्वभूमी आहे का? बिलकुल त्याला पार्श्वभूमी आहे. 2500 वर्षापेक्षा व त्यापेक्षा जास्त काळापासून जर आपण विचार केला किंवा त्या सगळ्या गोष्टीचा जर मागोवा घेतला तर असं निदर्शन असं येतं की इतिहास हा अतिशय चुकीचा होता. इतिहास चुकीचा होता म्हणण्यापेक्षा चुकीच्या परंपरावादी विचारसरणीने या ठिकाणचा असलेला SC ST किंवा जे वंचित घटक म्हणून आपण त्याला मोठा वर्ग म्हणतो की जो महिला वर्ग आहे, महिला वर्ग, बालकं या सगळ्या अल्पसंख्याक या सगळ्यांच्या सगळ्यांना न्याय देण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते भारतीय संविधानाने केलेलं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी अगदी व्यवस्थितरित्या होतात किंवा नाही एखादा जर कायदा जर केला आपण पाहिलं की ज्याच्या हातामध्ये जर भारतीय संविधान दिलं त्याला कशा पद्धतीने वापर करायचा आहे त्याच्यावर डिपेंड करतं हो. परंतु ते सगळं व्यवस्थित होते किंवा नाही याच्यासाठी सगळी न्यायालयीन पुनर्विलोकनाची एक पद्धत आहे. न्यायालयीन पुनर्विलोकनामध्ये सगळं पडताळा करून पाहिलं जातो की हे सगळे जे काही कायदा तयार करण्यात आलेला आहे हा सगळा कायदा भारतीय संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरशी मिळता जुळता आहे किंवा नाही. जर नसेल तर ताबडतोब त्या ठिकाणी कायदा रद्द करण्याचा सुद्धा अधिकार हा सगळ्या न्यायालयाला प्रदान करण्यात आलेला आहे. संसदीय लोकशाही आपल्यामध्ये आहे. आपल्या प्रशासकीय लोकांनी किती जरी डोकं लावलं तरी त्याचं चालत नाही. सगळे जे काही अधिकार दिले आहेत डेमोक्रेसीप्रमाणे सगळ्यांना आपण या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं जे आपण लोकांना निवडून दिलेलं देत असतो त्या लोकांकडे हा सगळा अधिकार असतो आणि म्हणून लोक निवडून देत असताना थोडंसं आपलं डोकं ध्यानावर ठेवून हे सगळं काम करणं फार गरजेचं आहे. कारण आपण पाहिलं की आयनवेला जे काही वेगवेगळ्या प्रकारचे जे अस्त्र वापरतात हल्ली अलीकडे आपण पाहतो की निवडणूक लोक जे लढवतात त्यांच्या तोंडातून सुद्धा अरेच अनेक वेळा अशा प्रकारची विधानं ऐकायला मिळतात की निवडणूक लढवायचं म्हणजे गडगंज संपत्ती पाहिजे, पैसा पाहिजे, माणूस की असो नसो त्यांच्या माणसाकडे धडपड काम करण्याची पद्धती असो किंवा नसो ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर सगळे त्या ठिकाणी पिछे आठ होते. आणि म्हणून एकंदरीत भारतीय संविधानाची जी पायमल्ली आहे आपणच निवडून दिलेले लोक करतात की काय अशा प्रकारची भीती त्या ठिकाणी काही वेळेला वाटते. आणि म्हणून आपण पाहिलं की सुरुवातीला आरक्षणाच्या बाबतीमध्ये लोक आजही ओरड आहे
की आम्हाला जर आरक्षण जर मिळत नसेल, कारण आपण पाहिलं की वेगवेगळ्या समाजाची लोक आता रस्त्यावर उतरू लागले, तर आरक्षण म्हणजे जणू काय आता एखाद्या खिरापतीचा कार्यक्रम जो आहे, शिरणी वाटण्याचा कार्यक्रम आहे, अगदी तशा पद्धतीचा झालेला आहे. तर या सगळ्या गोष्टी या ठिकाणी लक्षात घेण्यासारख्या आहेत की ज्याची आर्थिक प्रगती सगळ्या गोष्टी अरे भरभक्कम पद्धतीने आहेत, त्या लोकांनी या ठिकाणी या गोष्टी एक्सेप्ट करण्याची गरज नाही, मागणी करण्याची गरज नाही, आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. दुसरी गोष्ट अत्यंत महत्त्वाचं आहे आरक्षणाच्या बाबतीमध्ये सांगत असताना की आरक्षण हे फक्त 10 वर्षासाठी होतं, परंतु ते कोणतं आरक्षण हे सगळ्या ज्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये झालेल्या संविधानाच्या ज्या डिबेट आहेत ह्या डिबेट वाचल्याशिवाय आपल्याला काहीही कळत नाही. म्हणून आपण ते आवर्जून या ठिकाणी ज्यांना कोणाला याच्या मध्ये आक्षेप आहे आवर्जून ते सगळ्या डिबेट वाचल्या पाहिजे, बाबासाहेबांच्या सगळ्या गोष्टी वाचल्या पाहिजे, आपल्याला त्या सगळ्या गोष्टी लक्षात येतात. आणि जे काही उपस्थित वर्ग आहे किंवा ज्या कोणी लोक ऐकत आहेत त्या सगळ्यांना कृपया सूचना आहे, श्रोते मंडळी या सगळ्यांना विनंती आहे की भारतीय संविधानामध्ये आरक्षणाची 10 वर्षाची तरतूद होती ही अगदी बरोबर आहे, परंतु ती कोणत्या आरक्षणाची होती हे लक्षात घेतलं पाहिजे. राजकीय आरक्षण जे होतं, अर्थातच आमदार खासदार किंवा जे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्या संदर्भामध्ये विचार करत असताना फक्त 10 वर्षाचं आरक्षण होतं. आमदार आणि खासदारच्या साठी ज्या SC आणि ST ज्या जागा सुटतात त्यांच्यासाठीच ते आरक्षण होतं. आणि जे मागासलेले घटक आहेत किंवा जे वंचित घटक आहेत, जे अल्पसंख्याक लोक आहेत, ज्यांच्या प्रगतीसाठी जे काही या ठिकाणी प्रावधान करण्यात आलेलं आहे, त्याच्यामध्ये मग शिष्यवृत्ती असेल, त्याच्यासाठीचं शिक्षणासाठी असलेलं रिझर्वेशन असेल, त्याच्यासाठी नोकरीसाठी असलेलं रिझर्वेशन असेल, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, कारण आपण पाहिलं की अल्पसंख्याकसाठी सुद्धा कलम 29-30 प्रमाणे त्यांना या अल्पसंख्याकांना शिक्षण संस्था आणि स्थापन करून त्या चालवण्यासाठीचा सुद्धा अशा प्रकारचा हे सगळं मायनॉरिटी एज्युकेशनसाठी त्यांच्या डेव्हलपमेंटसाठी, म्हणजे सांगायचं तात्पर्य एखादा मोठा वर्ग एखाद्या छोट्या वर्गावर अन्याय करून या सगळ्या गोष्टीचा विचार केलेला आहे. सांगायचं तात्पर्य एकच मला की जे रिझर्वेशन होतं 10 वर्षासाठीचं जे दिल्या गेलेलं जे रिझर्वेशन होतं ते फक्त राजकीय रिझर्वेशन होतं, ज्याच्यामध्ये MP किंवा जे MLA आपण निवडून पाठवतो त्यांच्यासाठी फक्त ते 10 वर्षासाठीचं रिझर्वेशन होतं. आणि हे जे इतर रिझर्वेशन जे आहे एज्युकेशन आणि आरक्षणाच्या बाबतीमधलं हे अविरतपणे जोपर्यंत या समाजाची प्रगती होत नाही तोपर्यंत या आरक्षणावर कुठेही या ठिकाणी आपल्याला त्याला हात लावता येणार नाही. त्याच्यामुळे आपण म्हणतो की नाही की 10 वर्षे 15 वर्षे झाले आता आरक्षणाचं वाढ करण्यात आलेली आहे, मनमोहन सिंगांनी कायदा करून ते आता वाढ करण्यात आलेली आहे. आता हे सगळा जो भाग आहे ना हा सगळा राजकीय भाग आहे, हा सगळा एक वेगळं धोरण आहे, परंतु जे रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये विचार केला शिक्षणाचं रिझर्वेशन नोकरीचं रिझर्वेशन हे अविरतपणे आपल्याला या ठिकाणी चालू राहणार आहे मित्रहो, जोपर्यंत आपल्या समाजाची आपल्या सर्वसामान्य आजही आपण पाहिलं बोटावर बोजा मोजा इतके लोक आज शहरामध्ये राहतात, जिल्ह्याच्या ठिकाणी राहतात, मुंबई पुण्यासारख्या नागपूरसारख्या ठिकाणी वास्तव्याला राहतातही, अगदी बरोबर पण आहे, नोकरी करतात, नोकरीचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे, शिक्षणाचं प्रमाण वाढलेलं आहे, हे सगळं खरं आहे, परंतु जे त्याचं प्रमाण जर पाहिलं आजही आमच्या माता भगिनीच्या बाबतीमध्ये विचार केला असता, आमच्या बंधुभावांच्या बाबतीमध्ये विचार केला असता, गावामध्ये ज्यावेळेस आपण जातो त्यांच्या घराची जी ताटवे आहेत त्यांच्या घराच्या ज्या आजही त्या तुराट्याचे जे घरं आहेत त्यांचे जर ती घरं पाहिले तर खऱ्या अर्थानं आजही आरक्षणाची गरज आहे हे ते आपल्याला गावात गेल्यानंतर कळू लागते. हे शहरामध्ये जर 2 लोक विन शर्टिंग करून जर फिरू लागले आणि यांची आता प्रगती झालेली आहे आणि आता यांना रिझर्वेशनची गरज नाही, आता हे कलेक्टरचा मुलगा कलेक्टरच होतं परंतु कलेक्टर झाल्यानंतर त्याच्याकडे इतर समाजाचे पाहण्याचे जर पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे, आपण पाहिलं एखादा आमदार होतो एखादा खासदार होतो किंवा एखादा चांगला तहसीलदार कलेक्टर डेप्टी कलेक्टर चांगल्या एखाद्या मोठ्या पोस्टवर या ठिकाणी त्याच्या बुद्धीच्या जोरावर सगळ्या गोष्टी तो प्राप्त करतोही, हे सगळं मानवतावादाच्या दृष्टिकोनातून विचार केला तर तो बुद्धिवान आणि बुद्धिजीवी माणूस आहे, परंतु या सगळ्या गोष्टीचा विचार केला असता त्याच्याकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे इतर जी एकंदरीत परिस्थिती आहे किंवा धार्मिक ज्या बाबी आहेत त्या सगळ्या सारख्या त्याच्यावर या ठिकाणी विपरीत अशा प्रकारचा परिणाम या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे मोठ्या पदावर या ठिकाणी असणारी व्यक्ती सुद्धा या ठिकाणी त्याचं खच्चीकरण वारंवार होत असलेलं पाहायला मिळते. आणि म्हणून भारतीय संविधानाने दिलेला जो अधिकार आहे अगदी खाण्यापिण्यापासून अगदी मुंगीपासून ते अगदी सजीवापासून अगदी सगळ्या या सगळ्या गोष्टीला या ठिकाणी अगदी व्यवस्थितरित्या अस्तव्यस्त पडलेली ही सगळी व्यवस्था भारतीय संविधानाने या ठिकाणी ठेवलेली आहे. अनंतकुमार हेगडेसारखा एखादा जो आजच्या घडीला विद्यमान केंद्रीय राज्यमंत्री आहे की ज्यानं उठसूट आणि म्हणतो की स्पष्टपणे जणू काय जे काही विद्यमान गव्हर्नमेंट असलेलं आहे त्यांनी तर स्पष्टपणे म्हणजे भाजपाचं गव्हर्नमेंट आहे सध्याच्या लागत त्यांनी सांगितलं की आम्ही फक्त भारतीय संविधानला बदलण्यासाठी या ठिकाणी सत्तेमध्ये आलेलो आहोत आणि भारतीय संविधान आणि त्याच संविधानाची शपथ घेऊन तो मंत्रीसुद्धा झालेला आहे. हे बघा ज्या ताटात म्हणजे खायचं आणि त्या ताटामध्येच घाण करायचं म्हणजे हे फार विचित्र अशा प्रकारचा प्रकार आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे की जे लोक त्याच संविधानाची शपथ घेतात तिथंच काय करतात ते बघा. संविधानाची प्रत जाळल्या जाते
काय आंदोलन होतात ह्या सगळ्या गोष्टी होतात. अहो ह्या सामाजिक घटना घडामोडी आणि ते अन्याय अत्याचार तर हजारो वर्षापासून होतच आहे, परंतु आजच्या घडीला अगदीच थोडंफार मिळू लागलं तर त्याच्या विरोधात सुद्धा या ठिकाणी आता आरडाओरडा होऊ लागलेली आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे. भारतीय संविधानामध्ये या ठिकाणी ज्या गोष्टी घातल्या गेलेल्या आहेत त्या सगळ्यांना न्याय देणाऱ्या आहेत, देशाच्या प्रगतीसाठी आहेत. आणि म्हणून प्रत्येकाला या ठिकाणी देशाच्या संविधानाचं वाचविण्यासाठी, प्रत्येकाला संविधानाचं रक्षण करण्यासाठी आपण प्रत्येकाने या ठिकाणी तयार राहिलं पाहिजे. जय भीम. धन्यवाद दर्शकों, इतनी सारी विस्तार से बात आप लोगों को बहुत अच्छा होगा मिला होंगे या सुनने के लिए. ये थे प्राध्यापक पतंगे सर, जिनका बहुत अच्छा स्टडी है, अभ्यास रखते हैं. ये संविधान के बारे में हमें सभी लोगों को यहाँ पे ख्याल मिलाना चाहिए. इसी कार्यक्रम में हमारे साथ बहुत सारी महिलाएं उपासिका जुड़ी है, जानेंगे उन्हीं की राय क्या कहती है महिलाएं संविधान के बारे में. जय भीम. जय भीम. क्या नाम है आपका? माझे नाव ज्योति विजय कुमार पाईकराव. अच्छा, क्या कहोगे संविधान के बारे में? गाणं म्हणणार. बोला पटकन. दोन वर्ष अठरा अकरा महिने अठरा दिस किती भीमान सोसला, पावाच्या तुकड्यावर काढिले दिस कधी थकला ना कामान, सातरमाची बुद्ध दमाची लिहून संविधान. जय भीम. क्या बात है. गीतों के माध्यम से भी कुछ महिलाएं हमारे साथ दर्शकों जुड़ती जाती है, क्योंकि यह कार्यक्रम है मेरा गांव भारत का संविधान करेगा आदर्श गांव का निर्माण. तो दर्शकों, बहुत सारे लोग हमारे साथ संविधान के बारे में आपको चर्चा करना चाहते हैं, लेकिन मिलते एक छोटे से ब्रेक के बाद. दर्शकों, ब्रेक के बाद आप सभी का तहे दिल से स्वागत. आप लोग देख रहे हैं मेरा गांव भारत का संविधान करेगा आदर्श गांव का निर्माण. जी हाँ, आज हम आ पहुंचे हैं, यह है महाराष्ट्र के हिंगोली जिले का कलमनुरी, और कलमनुरी का यह है विकास नगर. इसी विकास नगर का आप लोग देख रहे हैं, यह है त्रिरत्न बुद्ध विहार, और इसी त्रिरत्न बुद्ध विहार के सामने कई तादाद में लोग हमारे साथ जुड़े हैं. महिलाएं अपनी मन की बात संविधान के बारे में हमारे साथ रखना चाहती है. कुछ महिलाएं गीतों के माध्यम से रखती है, कुछ शब्दों के माध्यम से, लेकिन देखते हैं क्या कहती है महिलाएं संविधान क्या है भारत का संविधान. जय भीम. जय भीम. क्या नाम है आपका? मैं प्रियंका भावराव ठोके तायडे. विकास नगर कळमनुरी. okay. जिल्हा हिंगोली. okay. भारतीय संविधानाविषयी सांगितलं तेवढं कमीच राहणार आहे. आदरणीय संविधान रचयिते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्याला संविधान दिलेलं आहे ते आताच माझ्या सहकारी मित्रांनी जे काही सांगितलेलं आहे त्याच्यामधूनही थोडे जे पॉईंट आहेत ते सांगण्यासारखे राहिलेले जे आहेत, की ज्याच्यामध्ये महिलांना जे आरक्षण आहे त्याच्यानंतर पण आपल्याला जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे, जे आज मी बोलत इथे आहे तो बोलण्याचा जो अधिकार आहे तो सुद्धा भारतीय संविधानानेच मला दिलेला आहे, आणि धर्म स्वातंत्र्याचा अधिकार आहे, असे मूलभूत अधिकार भरपूर दिलेले आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि शिक्षणाचा अधिकार, जे शिक्षणाचा अधिकार जातीय किंवा गटामध्ये खिरापत वाटल्यासारखा वाटलेला नाही आहे तो, आणि ज्यांना आवश्यकता आहे त्यांच्याकरिताच दिलेला आहे. त्याच आरक्षणामध्ये मी पण एक आहे, त्याच्यामधूनही मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळंच मला जी छोटीशी छोटेखानी नोकरी मिळालेली आहे ती मी या विकासनगरमध्येच करते आहे. मी एक अंगणवाडी सेविका आहे, आणि याच्या माझ्या अंगणवाडीमध्ये जे 0 ते 6 वर्ष वयोगटातील जे मुलं आहेत त्यांच्यापर्यंत मी संविधानाचे जे संविधान बचाव किंवा संविधानाचे जे महत्त्व आहे ते सुद्धा मी माझ्या अंगणवाडी वाडी करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तसेच महिला मंडळांमध्ये सुद्धा मी जनजागृती करणार आहे, आणि संविधान वाचवा, संविधान वाचवण्यापेक्षाही संविधानाचं महत्त्व कळू द्या. त्याचा स्वातंत्र्य जे दिलेलं आहे, जे आरक्षण दिलेलं आहे त्याच्यामध्ये आपण पुढे जायचं आहे, आणि सगळ्यांना घेऊन जायचं आहे. धन्यवाद. जय भीम. दर्शको, इन्हीं प्रकार सविस्तर से महिलाएं बोलने लगी है. यह है बाबा साहब की देन. संविधान अगर नहीं होता तो जो चूल्हा फूकने वाली महिला क्या बात करती थी. ये देन है बाबा साहब की. तो जानेंगे क्या कहती है और कुछ महिलाएं. मी नीला हिरामन कांबळे, शास्त्री नगर कळमनुरी जिल्हा हिंगोली. मी एक गीत सादर करते. मन गाय वाळला फुलून बहरला, मन गाय वाळला फुलून बहरला, पतूर आलय आज येणार बाई बॅलिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅलिस्टर साहेब माझ. गोड गोड गा कानी पडली सुमधुर गवानी, गोड गोड गा कानी पडली सुमधुर गवानी, धन्य झाली मी ऐकून सार त्या राजाची राणी,
साखर झाल फळालाल सपान वैभव साज येणार बाई बॅलिस्टर साहेब माज येणार बाई बॅलिस्टर साहेब माज जय भीम जय भीम. मी संद्राबाई ठोके इकास नगर. आम्ही महिला मंडळचे बरेच कार्यक्रम घेत असतो. अध्यक्ष आहे मी. हो, संविधानाबद्दल संविधानाबद्दल आम्ही दर महिन्याला पौर्णिमा घेतो, दर रविवारी वंदना घेतो, बरेच काही कार्यक्रम करत असतो आम्ही. संविधानाने काय दिलं तुम्हाला? संविधानाला आम्हाला एवढी मोठी देणगी दिली ना, बोलायची संधी दिली. जोरदार तालियां हो जाए. संविधान से हमें बात रखने का अधिकार यहाँ पे दर्शकों को दिया है. महिला बोलने का प्रयास यहाँ पे करती है कि यह है संविधान. क्या कहती है महिला? जय भीम. मी शिला बळीराम भालेकर, राहणार विकास नगर हिंगोली जिल्हा. संविधानामुळे आम्हाला सर्वच मिळालं, बोलायला मिळालं, वाचायला लिहायला सगळे अधिकार मिळाले, आणि सगळे जीव, सगळे निर्जीव सजीव सगळे प्राणी संविधानावर जगतात. दर्शको आप लोग देख रहे ये है कार्यक्रम मेरा गांव, भारत का संविधान करेगा आदर्श गांव का निर्माण. इस कार्यक्रम में इतनी तादाद में लोग हमारे साथ जुड़ते जाते रहते हैं और संविधान के बारे में बोलते रहते हैं. बाबा जी जय भीम. जय भीम. हाँ, क्या कहोगे संविधान के बारे में? मंदाय शंकर आनंद. हाँ, रिटायर केंद्र प्रमुख. रिटायर केंद्र प्रमुख, क्या बात है. जोरदार तालियां हो जाए. बोल सकते हैं संविधान के बारे में? बौद्ध धर्म नैसर्गिक धर्म है. त्या नैसर्गिक धर्म संविधान आढळले. बिल्कुल. त्याच्या म्हणून लोकांची पोटदुखी धरते. क्या बात है, बहुत अच्छी बात. जोरदार तालियां. म्हणजे काय? 22% पाणी लोक बौद्ध आहेत, बाकी सगळे हरिजन. क्या बात है, क्या बहुत अच्छी बात यहाँ पे किया. दर्शको बाबा साहब के विचार इस कार्यक्रम के माध्यम से बाहर आते रहते हैं. जय भीम. जय भीम. क्या नाम है आपका? कमल भानुदास हनुवते. कमल भानुदास हनुवते. क्या कहोगे संविधान के बारे में? संविधान आम्हाला मिळालं, आम्हाला चांगलं राहायला मिळालं, आम्हाला खायला मिळालं. संविधान से हमें अच्छा रहने का मौका, यानी कि आदमी होकर आदमी में रहने का मौका यहाँ पे मिला है. क्या करते हैं सर? उत्तमराव गणपतराव धुतमल लोयेकर. हाँ सर. हाली मुका इथं कळमनुरी हिंगोली जिल्हा. मी आपले लाल टीव्हीचे आभार मानतो. खैरकर साहेब, मुन साहेब, गवय साहेब, वनिता राव, विनिता राव साहेबाचं, तुमच्या असलेल्या टीमचा आधी आभार मानतो. याच्या पुढे असंच येत जा. बिलकुल. आम्ही तुम्हाला बोलू. संविधानाचं आम्हाला तुमच्या टीव्ही मुळे, लाल टीव्ही मुळे माहीत झालं. याच्या पुढे अभ्यास करून प्रत्येक वेळेस तुम्हाला बोलत जातो. दर्शक लोक जुडते जाते रहते है. ये लॉर्ड बुद्धा टीवी का एक प्रोग्राम लोगों को एक चेतना देता है, एक प्रेरणा देता है. क्या कहते हैं सर? सर जय भीम. जय भीम. जय भीम. मी सुदाम लक्ष्मण मोगले, मुकाम मसूड, हाली मुकाम विकास नगर, कळमनुरी, कळमनुरी तालुका, कळमनुरी जिल्हा हिंगोली. मी रिटायर मुख्याध्यापक आणि एक समाजाचा ऋण म्हणून एक भारतीय बौद्ध महासभेचा एक तालुका अध्यक्ष म्हणून काम करत आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी संविधानाविषयी बोलण्याचं म्हणजेच ज्या ठिकाणी आपल्या भारताची संस्कृती जसे जगामध्ये श्रेष्ठ होती तशाच प्रकारे हे भारतीय संविधान म्हणजे 24 कॅरेट आहे. 24 कॅरेट आहे. अशा प्रकारचं जसं ह्या बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक देशाचे, प्रत्येक देशामध्ये हिंडून प्रत्येक देशाचा राज्यघटनेचा अभ्यास केला आणि या प्रत्येक देशाचा घटनेचा अभ्यास करून ह्या त्याच्यामुळे जे काही ओरिजिनल होतं, जे काही शुद्ध पवित्र, जे काही ओरिजिनल अशा प्रकारचं, जे काही शुद्ध अशा प्रकारचं तत्व होते, ते प्रत्येक तत्व, प्रत्येक देशातील राज्यघटनेतील तत्व बाबासाहेबांनी त्या ठिकाणी अंगीकारली, स्वीकारली आणि म्हणून प्रत्येक देशामध्ये जाऊन प्रत्येक देशामध्ये ते हस्तगत केले आणि त्या हस्तगत केल्यामुळेच त्या ठिकाणी बाबासाहेबांनी ह्या म्हणून त्या ठिकाणी बाबासाहेबाची जी काही आपली संविधान म्हणतो ही जगामध्ये त्याला तोड नाही, ही अगदी 24 कॅरेट आहे. आणि जगामध्ये जगात मी म्हणतो पूर्वीच्या काळामध्ये अशी प्रकारची म्हण होती की त्या ठिकाणी देवीचा रोग भरत होता आणि त्यावेळी भडाभड अशा प्रकारे दोन चार चार दहा माणसं मरत होती. त्यावेळेस असे नंतर ती गव्हर्नमेंट त्यांनी आटोक्यात आणली आणि त्यावेळेस म्हणत होते की देवीचे रोगी कळवा
आणि 1,00,000 1,000 रुपये मिळवा अशाच प्रकारे मी सांगतो आहे की आता एक मला अशा प्रकारे आपला माझ्या भारत देशासारखी एखादं संविधान दाखवा आणि माझ्याकडून 1,00,000 रुपये मिळवा. म्हणून अशा प्रकारची आणि ही एक संविधान वाचवण्याची जबाबदारी प्रत्येक आणि प्रत्येक नागरिकाची आहे, प्रत्येक आणि प्रत्येक देशवासियाची आहे. कारण अशा प्रकारची संविधान ह्या जगामध्ये इतर कुठेही पाहिलं मागले तरी भेटणार नाही, पाहिले देखील आपला भेटणार नाही. आणि म्हणून त्याचं प्रत्येकाचं संवर्धन करणं हे प्रत्येक नागरिकाचं आणि भारतीयाचं कर्तव्य आहे. दर्शको येथे मोगले सर जो एक रिटायर्ड मुख्याध्यापक है और इसी प्रकार के बहुत सारे लोग हमारे साथ जुड़ते हैं. क्या कहते हैं भारत के संविधान ने? जय भीम. हाँ जय भीम. हाँ क्या नाम है आपका? मी स्वाति दिलीप खिल्लारे वाड़वे. हाँ क्या कहोगे सर संविधान के बारे में? संविधानच्या बद्दल मी सांगते की बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते संविधान आज जगातील कुठल्याही देशामध्ये असं संविधान नाहीये. कारण बाबासाहेबांनी जे संविधान बनवलेलं आहे त्याला एवढे दिवस लागले. कारण या भारत देशातील जे काही तळागाळातील लोक आहेत त्यांचा पूर्णपणे विचार करून, गरीबातल्या गरीब लोकांचा विचार करून हे बाबासाहेबांनी संविधान बनवलेलं आहे. जे जसे लोक आहेत, जसे लोकांचे काय विचार आहेत आणि त्या विचाराला कधी तडा जाऊ नये, त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊ नये असे विचार करून हे संविधान बाबासाहेबांनी बनवलेलं आहे. जगातल्या खूप काही देशापासून संविधान तयार केलेलं आहे. आज हे संविधान देशातील एक नंबरचे किंवा असे म्हणायलाही काही हरकत नाही असे संविधान आहे. कारण या संविधानामध्ये छोट्या लेकरांचा किंवा प्रत्येक प्राण्यांचा, सजीवांचा, सर्वांचा विचार करून हे संविधान बनवलेलं आहे. तर अशा संविधानाला धोका होऊ नये आणि सर्वांनी या संविधानाचे संरक्षण व्हावे आणि असे सुख आपल्याला, आपल्या पिढीला आणि आपल्या त्याच्या पुढच्या समोरच्या पिढीलाही सुद्धा हेच संरक्षण राहिले पाहिजे याचे सर्वांनी दक्षता घ्यावी. आणि हे संविधान अशीच्या असे राहण्यासाठी आपण सर्वांनी साथ द्यावी. बाळासाहेब दर्शको इसी प्रकार की मन की बात ये लोग हमारे साथ कहना चाहते हैं. क्या कहते हैं संविधान के बारे में? आइए जय भीम. अनुसा भाई सरावन खिल्लारे राहणार कळमनुरी. काय मिळालं संविधानाने तुम्हाला? भारतीय घटनेने काय दिलं? माझे मुलं मिळालं लागले बाबासाहेबांच्या आशीर्वादाने. बहुत अच्छा धन्यवाद. सगळे सर्विसला लागले. जय भीम. जय भीम. दर्शको बाबासाहेब के संविधान के माध्यम से हमें आरक्षण मिला, आरक्षण के माध्यम से बहुत सारे लोगों को जॉब मिला, नौकरी मिली और इसी नौकरी के माध्यम से आज हम यहाँ पे जीते हैं शान से. क्योंकि यह संविधान है भारत की देन और यह भारत की देन जो संविधान बाबा साहब के यहाँ पे लिए लिखा है, यह संविधान भारत की शान है, भारत की जान है. भीमजी तुम्हारा यह संविधान है. ऐसे बहुत सारे लोग हमारे साथ जुड़ना चाहते. क्या कहेंगे संविधान के बारे में? जय भीम. क्या नाम आपका? माझं नाव वेणू धोंडबाराव सांडवे. विकास नगर कळमनुरी तालुका हिंगोली. आणि मी संविधानाबाबत असं सांगणार आहे की पूर्वीच्या काळी जेव्हा संविधानाच्या अगोदर या देशामध्ये अराजक असं होतं, साम्राज्यशाही होती, झुंडशाही होती. आणि तेव्हा या देशामध्ये स्त्रीला म्हणजे असं कोणतंच स्थान नव्हतं. आणि म्हणून जेव्हा बाबासाहेबांनी घटना लिहिली, अंमलात आली, तेव्हा आम्हा स्त्रियांना असं स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये माझं मी एक सांगू शकते की भाषण स्वातंत्र्य हे सुद्धा आम्हाला खूप म्हणजे आवश्यक असं भेटलेलं आहे. या भाषणामुळे आज आम्ही एवढ्या महिला इथे थांबलेल्या आहोत आणि एवढं आम्हाला स्वातंत्र्य भक्कम प्रमाणात मिळालेलं आहे आणि आम्हाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. तेव्हा म्हणजे असं स्त्रियांना कोणतंच आपलं मत मांडण्याचा अधिकार नव्हता आणि सगळे म्हणजे स्त्रियांची मनुस्मृतीनुसार म्हणजे स्त्रिया आणि पशु ह्या म्हणजे कशा ताडण अधिकारी होत्या. पशु आणि नारी ह्या ताडणच्या अधिकारी असं म्हणून एक वाक्य होतं त्याच्यामध्ये. आणि त्याप्रमाणे आम्हा स्त्रियांना वागवलं जात होतं आणि हे सर्व बाबासाहेबांनी ती मनुस्मृती जाळून टाकून नवीन संविधान तयार करून आम्हा स्त्रियांना असं बलवान बनवलेलं आहे की आज आमची महिला अंतराळासुद्धा गेलेली आहे. जोरदार ढोर गवार शुद्र नारी सप्ताडण की अधिकारी. दर्शक आपको मालूम है कि इस मनुव्यवस्था में
यहाँ पे लिखा गया कि ये जो महिलाएं होती है, ये जो ढोर गवार लोग होते हैं, इन लोगों का उत्पीड़न करना चाहिए और इनको कुछ अधिकार नहीं होना चाहिए। लेकिन बाबा साहब के संविधान ने ये नया विचार यहाँ पे दिया और सब लोग यहाँ पे प्रफुल्लित हो गए, यानी कि विकसित हो गए। क्या कहते हैं लोग संविधान के बारे में? जय भीम। जय भीम। मी पंचशिला चांदोजी वाडवे, विकास नगर कळमनुरी, तालुका हिंगोली। मी एक गीत म्हणणार आहे। पुस्तक भिवा तुझे, पुस्तक भिवा तुझे येते घेऊनी, दागिना गळ्यामधला गान ठेवनी, दागिना गळ्यामधला गान ठेवनी, रडूनी रडूनी डोळे झाले लाल, पुस्तकामुळे बिवा काय झाले हाल, सोनाराकडे मी येते जाऊनी, दागिना गळ्यामधला गान ठेवनी, दागिना गळ्यामधला गान ठेवनी। जय भीम। दर्शकों, इसी प्रकार के लोग हमारे साथ जुड़ते जाते रहते हैं। और क्या कहते हैं संविधान के बारे में? नन्ही सी छोटी सी लड़कियां बिटिया क्या कहती है? पूर्वशी दिलीप खिलारे। मी गाना म्हणत आहे, गोदातीरी लढला लढला ला माणिक माझा, लढलाच नाही काळ्या रामाचा दरवाजा, तिरी लढला री लढला निक माझा, उघडलाच नाही काळ्या रामाचा। थँक यू। क्या बात है बाबा साहब का ये मूवमेंट आंदोलन ऐसे चलते जाता रहता है। आपको पता होगा दर्शकों, ये शो चल रहा है मेरा गांव, भारत का संविधान करेगा आदर्श गांव का निर्माण। तो मिलते हैं असी इसी प्रकार के किसी गांव में, किसी शहर में, कस्बे में। जय भीम। जय भीम। क्या नाम आपका? नमो बुद्धाय। माझे नाव सुजाता बोधरत्न बलखंडे आहे। मी एक गाणं म्हणणार आहे। जन्माची जोडी आपली तोडूनी, चालली सुरमा तू मला सोडूनी, चालली सुरमा तू मला सोडूनी, सोखे तुला नाही देऊ शकलो, तुझ्यातच गुरफटूनी गेलो, क्षमा मागतो मी आता हात जोडूनी, क्षमा मागतो मी आता हात जोडूनी, चालली सुरमा तू मला सोडूनी, चालली सुरमा तू मला सोडूनी। जय भीम। दर्शकों, इतनी मधुर आवाज से गाने वाली महिलाएं आज हमारे समाज में यहाँ पे मौजूद है। क्या कहते हैं महिलाएं? जय भीम। मी वंदना यशवंत पतंगे। खेटू ना मी वंदना यशवंत पतंगे। मी एक गाणं म्हणणार आहे। संविधानाचं पुस्तक हातात भीमराव बसला रतात। दर्शको, बहुत सारे लोग हमारे साथ जुड़ते जाते रहते हैं। अर्चना। जय भीम। माझे नाव आहे अर्चना दीपक इंगोले। तर मी विकास नगर मधील आहे आणि तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली। तर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी दोन शब्द सांगणार आहे। तर भारतीय राज्यघटना आणि संविधानाविषयी बोलायचं म्हटलं तर बोललं तेवढं कमीच आहे, आणि संविधानामुळेच आज स्त्रियांना समान हक्क भेटलेला आहे, आणि स्त्रियांना समान हक्क भेटल्यामुळं आज कोण्याही जाती धर्माची आणि कोणत्याही पंथाची जरी स्त्री असली तरी भारत हे पुरुषप्रधान संस्कृतीने असल्यामुळं कसं पुरुषांनाच जास्त व्हॅल्यू असायचा, पण का नाही पुरुषांना व्हॅल्यू असल्यामुळं कसं आहे की स्त्रियांना दुय्यम स्थान होतं, आणि दुय्यम स्थान असल्यामुळं स्त्रियांना चांगलं समजलं जात नव्हतं आणि त्यांना समान अधिकार दिला जात नव्हता, पण आज जाती धर्माच्या कोणत्याही पंथाच्या जर स्त्रिया असल्या तर समान हक्कामुळं समान पगार उचलत आहेत, आणि प्रत्येक जाती
जातीच्या आणि धर्माच्या असल्या तरीही समान पगार उचलत असल्यामुळं आज लेडीज ही पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून चालत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईमुळं त्यांच्याविषयी एकच शब्द सांगायचं म्हटलं तर सूट बूट कोट घाले आय टी तर चाले त्याच्या खिशाला दोन दोन पेना गबाई माझा पोरगा साहेब झाला आहे बाबासाहेबाचं. आणि बाबासाहेबासाठी एक वाक्य म्हणायचं म्हणलं तर तू तिथला सूर्य मी इथला सूर्य तू ताऱ्यांना प्रकाशमान कर मी साऱ्यांना प्रकाशमान करेन. जय भीम. क्या बात अर्चना ताई जोरदार ताली हो जाए. जय भीम. माझं नाव वैशाली सुरेश खिल्लारे राहणारी विकासनगर कळमदुरी हिंगोली तालुका. संविधानामुळे मी आज लॉर्ड बुद्ध चॅनलच्या समोर बोलत आहे यांचे खूप आभारी मानते मी. धन्यवाद. जय भीम. जय भीम. जय भीम. नमो बुद्धाय. मी चंद्रकला दशरथ जोंधळे तुप्पा या गावची मी प्रथम नागरिक सरपंच आहे. आणि मला एक सांगायचं संविधानामुळे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे देशाला संविधान दिलं आणि या संविधानामध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी सर्व क्षेत्रामध्ये जी चळवळ केली त्यामध्ये राजकीय धार्मिक आर्थिक सामाजिक आणि शैक्षणिक या सर्वच चळवळीमध्ये या महिलांना पुरुषाच्या बरोबरीने समान हक्क दिला आणि या समानतेच्या हक्कामुळे मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामुळे माझ्या गावची सरपंच आहे आणि सरपंच असल्यामुळे मी माझ्या गावामध्ये काही लोक मला असे म्हणतात की मॅडम तुम्ही ग्रामसभा जी आहे ती न लावता काही आमचे मुद्दे घरीच बसून लिहा घरीच ठराव लिहा तर मी अजिबात ते मान्य करत नाही. मी खरोखर कायद्याची आणि संविधानाची अंमलबजावणी करून माझ्या गावात मी ग्रामसभेमध्ये प्रत्यक्ष ग्रामसभा घेते आणि ग्रामसभेमध्येच मुद्दे मी बोलत करते. जय भीम. जय भारत. चंद्रकला दशरथ जोंधळे तुप्पा गाव के सरपंच. पंधरा किलोमीटर. अच्छा. दर्शक ये है तुप्पा गाँव की पंच मंडल यानी कि मुखिया गाँव के मुखिया सरपंच ताई. क्या कहते लोग संविधान के बारे में तैया. जय भीम. जय भीम. क्या नाम है आपका. उज्ज्वला माधवराव सोनुले. अच्छा काय सांगाल ताई उज्ज्वला ताई. संविधानामुळे समजा संविधानामुळे मी मला अभिमान आहे मी बुद्धिष्ट असल्याचा. संविधानामुळे सगळ्यांनी सगळंच सांगितलेलं आहे. काय अधिकार मिळाला तुम्हाला सांगा की. मी समजा सगळेच अधिकार मिळाले. मी अंगणवाडी सेविका आहे. अधिकार मिळाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. मी एक कार्य सांगू इच्छिते. रुपयाच्या विनिमयाचा मूल्य ठरवण्यासाठी लंडन वरून कमिशन आले होते. या कमिशनने जगभरातील प्रसिद्ध शास्त्रज्ञांना बोलावले होते. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा होते. कमिशननी सगळ्यांचे म्हणणे ऐकले आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं म्हणणं ऐकायचं होतं तेव्हा ते म्हणाले की मी आता जगातील प्रसिद्ध शास्त्रज्ञांचं म्हणणं ऐकलेलं आहे आता मला तुमचं म्हणणं ऐकण्याची आवश्यकता वाटत नाही. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चिडले नाही शांतपणे म्हणाले की कमिशन ह्या जगातील प्रसिद्ध शास्त्रज्ञांनी ज्या पुस्तकातील तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पुस्तकाचा मी लेखक आहे आणि बाकीची जी पुस्तकं राहिलेली आहे ती मीच लिहू शकतो. तेव्हा कमिशन खाली उतरले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातामध्ये हात दिला त्यांची माफी मागितली व रुपयाच्या विनिमयाचा दर ठरवण्याची जबाबदारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर सोपवली. असे माझे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. जय भीम. तो दर्शकों आप लोग देख रहे हैं लॉर्ड बुद्धा टीवी चैनल प्रस्तुत मेरा गांव भारत का संविधान करेगा आदर्श गांव का निर्माण. ये है महाराष्ट्र हिंगोली जिले का कलमनुरी तहसील का ये गांव है कलमनुरी और ये है त्रिरत्न बुद्ध विहार. आप देख रहे हैं लोग संविधान के बारे में क्या कहते हैं जानेंगे उन्हीं के राव संविधान क्या है. तय. जय भीम. जय भीम. हाँ क्या नाम है आपका. चंद्रकला तुकाराम धुळे. क्या कहोगे संविधान के बारे में. सगळ्यांना सांगितलं आता संविधान. माझे पोर चांगले नोकरीला लागले चांगले झाले. चंद्रकला तुकाराम. जोरदार तालिया हो जाए चंद्रकला बाई के लिए. संविधान के माध्यम से मेरे बेटों की यहाँ पे अच्छी जॉब लगी है नौकरी मिली है. इसी शो में एक छोटी सी नन्नी मुन्नी सी कुछ गुड़िया हमारे साथ जुड़ी है. क्या कहती है संविधान के बारे में गीतों के माध्यम से जानेंगे उनके राव. जय भीम. जय भीम. माझं नाव आराध्य भावराव ठोके. अच्छा काय सांगते तू सांग. लोकांनी लोकांसाठी चाललेले राज्य म्हणजे लोकशाही. ती कोणी दिली आपल्याला. बाबासाहेब आंबेडकर. क्या बात है. जोरदार तालिया हो जाए दर्शको. जय भीम. माझं नाव निरंजना विलास खंदारे.
मी एक गाणं म्हणते म्हणताय मला बैराती सपान पडलं भारत रत्न भीमाच संविधानाचं पुस्तक हातात भीमराव बसलाय रथात संविधानाचं पुस्तक हातात भीमराव बसलाय रथात जय भीम जय भीम। तो दर्शकों ये है लॉर्ड बुद्धा टीवी का शो आप देख रहे हैं। अगर आप भी अपने गांव में इलाके में कस्बे में शहर नगर में इसी प्रकार का कार्यक्रम का आयोजन करना चाहते हो तो मैं हूं प्राध्यापक गजेंद्र गवई, आप मुझे नीचे दिए हुए नंबर पर कॉल कर सकते हो या हमारे नागपुर के मुख्य कार्यालय में भी संपर्क कर सकते हैं। दर्शकों ये शो ऐसा ही चलता रहेगा, तब तक के लिए मुझे दीजिए इजाजत। जय भीम नमः बुद्धाय। जय भीम जय भीम जय भीम जय संविधान जय संविधान जय संविधान। धन्यवाद।